नमस्कार मंडळी, ई साक्षरमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। मंडळी, तुमच्या मोबाईलवर असणाऱ्या गुगल मॅप्स ह्या ॲप्लिकेशनचा वापर कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। स्वतः एखाद्या ठिकाणी चालत जाण्यासाठी, ड्राईव्ह करून एखाद्या ठिकाणी पोहोचण्यासाठी किंवा बस, ट्रेन यांसारख्या पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करून जाण्यासाठी किंवा टॅक्सी वगैरे बुक करून जाण्यासाठी, आणि एवढंच नाही तर सायकलिंग करून किंवा एखाद्या दूरच्या ठिकाणी विमानाने प्रवास करण्यासाठीही सगळ्यात जवळचा आणि सोपा मार्ग कोणता आहे हे तुम्हाला या मॅप्सचा वापर करून समजू शकतं। तर हे गुगल मॅप्सचं ॲप्लिकेशन कसं वापरायचं ते आता लगेच समजून घेऊयात। बऱ्याचशा मोबाईलमध्ये गुगल मॅप्स हे ॲप्लिकेशन बाय डिफॉल्ट अवेलेबल असेल। जर तुमच्या मोबाईलवरती गुगल मॅप्स नसेल तर इथे प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही गुगल मॅप्स असं सर्च करून हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलवरती इन्स्टॉल करू शकता। गुगल मॅप्स वापरण्यासाठी इथे तुमच्याकडे 2 गोष्टी असणं आवश्यक आहे। सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या मोबाईलवरती डेटा किंवा वायफाय कुठल्याही प्रकारचं इंटरनेट कनेक्शन असणं गरजेचं आहे। काही वेळा गुगल मॅप्स ऑफलाईनही वापरता येतात, ते कसे वापरायचे हे आपण पुढे येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये बघूयात। पण अदरवाईज तुमच्याकडे इंटरनेट कनेक्शन असायला हवं। आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या मोबाईलचं GPS लोकेशन ऑन असायला हवं। ते कसं ऑन करायचं ते आपण बघूयात। तुमच्या मोबाईलमध्ये इथे जर नोटिफिकेशन पॅनलमध्ये असा शॉर्टकट असेल तर त्यातनं तुम्ही ऑन करू शकता, किंवा तुमच्या सेटिंग्समध्ये जाऊन इकडे नेटवर्क कनेक्शन्समध्ये जिथे वायफाय, ब्लूटूथ वगैरे हे सगळे कनेक्शन्स तुम्हाला दिसतील तिथेच लोकेशनसाठीही तुम्हाला ऑप्शन दिसेल। या लोकेशनवरती एकदा टॅप करून इथून तुम्हाला लोकेशन ऑन करायचं आहे। इथे मी सॅमसंग गॅलेक्सी S5 हा मोबाईल वापरलेला आहे। तुमच्या मोबाईलच्या मॉडेलनुसार ही सेटिंग्स थोडीफार वेगवेगळी असू शकतात। तुमच्या सेटिंग्समध्ये जाऊन तुम्ही इथनं लोकेशन सर्चही करू शकता। त्यामुळे लोकेशन हा ऑप्शन इथे तुम्हाला दिसेल, तो सिलेक्ट करून तो ऑन करा। आता आपण इथे गुगल मॅप्स ॲप्लिकेशन ओपन करूया। इथे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आता मी करंटली ज्या लोकेशनला आहे, माझा मोबाईल ज्या लोकेशनला आहे ती लोकेशन इकडे दिसते आहे। आता इथून तुम्हाला जेव्हा कुठल्याही ठिकाणी जायचं असेल त्या ठिकाणचा ॲड्रेस तुम्ही इथे देऊ शकता। जसं की आता इकडनं जवळ एक झू आहे, म्हणजेच प्राणी संग्रहालय आहे, तिकडे जर मला जायचं असेल तर त्या झूचं नाव मी इथे टाईप करेन। ते नाव इथे टाईप करून सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला मॅपमध्ये त्या झूचं लोकेशन आलेलं दिसेल। डेट्रॉईट झूचे काही फोटोज इकडे त्यांनी दिलेले आहेत, तसंच त्याच्याही खाली इथे डेट्रॉईट झूची माहिती इथे काही दिलेली आहे। जसं की त्याचं रेटिंग्स इथे दिलेले आहेत, त्याचे ओपनिंग आणि क्लोजिंग आवर्स इकडे दिलेले आहेत। जसं की मी आता हे डेट्रॉईट झूवरती एकदा टॅप करून ही सगळी माहिती वाचू शकते। झूचा ॲड्रेस, कॉन्टॅक्ट डिटेल्स, इथे झूच्या रोजच्या वेळा वगैरे ही सगळी माहिती तुम्हाला इथे दिसू शकेल। आता ही माहिती या डेट्रॉईट झूवाल्यांनी गुगलला प्रोव्हाइड केलेली आहे म्हणून ती इथे दिसते। ठीक आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या शॉपसाठी किंवा तुमच्या ऑफिससाठी समजा जेव्हा गुगलवरती सर्च करतात तेव्हा त्यांनी जेवढी माहिती प्रोव्हाइड केलेली असेल तेवढीच माहिती तुम्हाला इकडे दिसून येईल। इकडे खाली तुम्ही त्यांना कॉल करू शकता, हे पर्टिक्युलर लोकेशन कोणाबरोबर शेअर करू शकता, किंवा इकडे हे डायरेक्शन्स जे लिहिलेलं आहे ह्या डायरेक्शन्सवरती टॅप करून ह्या डेट्रॉईट झूला तुमच्या लोकेशनपासून, माझ्या आत्ताच्या लोकेशनपासून झूपर्यंत जाण्यासाठीचा रस्ता इकडे त्यांनी दिलेला आहे। इथे जर तुम्ही बघाल, ही जी गाडी आहे हे आपलं आहे स्टार्टिंग लोकेशन आणि हे आहे आपलं डेस्टिनेशन। ह्या ठिकाणी जाण्यासाठी गुगलने 2 रस्ते आपल्याला दाखवलेले आहेत। यापैकी जो निळ्या रंगाचा रस्ता आहे तो बेस्ट रूट म्हणून कन्सिडर केला जातो, म्हणजे तुम्हाला ड्राईव्ह करून जाण्यासाठी कमीत कमी वेळ ज्याच्यासाठी लागेल किंवा ट्रॅफिक कमी आहे तो गुगलने इकडे मला दाखवलेला आहे निळ्या रंगामध्ये। आणि हा जो दुसरा करड्या रंगाचा रूट आहे तिकडे मे बी ट्रॅफिक असू शकेल, त्यामुळे तो त्याने ग्रे कलरमध्ये म्हणजे सेकंडरी रूट दाखवलेला आहे। तरी सुद्धा मला जर ह्या दुसऱ्या जो ग्रे कलरमध्ये दाखवलेला आहे त्या रस्त्याने जायचं असेल तर मी ह्या रस्त्यावरती कुठेही एकदा टॅप करून हा रस्ता सिलेक्ट करू शकते। जसं आता तुम्ही बघाल, आधी जो ग्रे कलरमध्ये होता तो रस्ता इथे आता निळ्या रंगामध्ये आलेला तुम्हाला दिसेल। तसंच एकूण 33 मिनिटं तिकडे जाण्यासाठी लागतील आणि 25 माइल्स एवढं डिस्टन्स आहे। तसंच इथे
पी हा जो सिम्बॉल दिसतोय ह्याचा अर्थ असा होतो की त्या ठिकाणी ऑन साईट पार्किंग म्हणजे त्यांची स्वतःची पार्किंगसाठी जागा आहे. इकडे जर खाली तुम्ही बघाल स्टेप्स अँड पार्किंग हे जे लिहून आलेलं आहे ह्यावरती एकदा टॅप करून तुम्ही त्याबद्दल आणखीन माहिती मिळवू शकता. इथे टॅप करून तुम्ही जवळपासची आणखीन पार्किंग करण्यासाठीची लोकेशन कोणकोणती आहेत ती मिळवू शकता. इकडे जर तुम्ही बघाल स्टेप बाय स्टेप त्याने तुम्हाला कसं तिकडे पोहोचायचं आहे त्यासाठी रस्ता सांगितलेला आहे. आता ज्या वेळेला तुम्ही ड्राईव्ह करायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला इथे स्टार्ट बटनवरती टॅप करायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण वेळ तुम्ही जसे जसे ह्या निळ्या रंगाच्या लाईनवरून पुढे जाल तशा तुम्हाला रस्त्यासाठी इन्स्ट्रक्शन्स दिल्या जातील. तसंच इकडेही तुम्हाला ॲरोने एक एक रस्ता दिसेल. ठीक आहे, तुमच्या बोटाने झूम इन झूम आउट करून तुम्ही कधीही हा रस्ता बघू शकता. पुन्हा तुम्ही करंटली ज्या लोकेशनला आहात तिकडे येण्यासाठी हे खाली जे रिसेंटरचं बटन दिसतंय यावरती एकदा टॅप करून तुमच्या करंट लोकेशनला तुम्ही परत फोकस आणू शकता. इथे तुम्हाला किती मिनिटं बाकी आहेत पोचायला ती मिनिटं आणि अंतर किती बाकी आहे ते इथे दिलेलं आहे आणि तुमचा रीचिंग टाइम म्हणजे कुठल्या वेळेला तुम्ही तिथे पोचाल ते इकडे दिलेलं आहे. आपण जसं जसं प्रवास चालू करू जसं जसं पुढे जाऊ तसं तसं ही वेळ आणि डिस्टन्स कमी होत जाईल. नंतर इकडे आहेत तुमचे रूट ऑप्शन्स ह्यावरती एकदा टॅप करून इथे तुम्हाला जर हायवेज अवॉइड करायचे असतील किंवा ज्या रस्त्यावरती टोल आकारला जातो असे रस्ते अवॉइड करायचे असतील किंवा फेरीज वगैरे जर टाळून नॉर्मल रस्त्यांनी जर तुम्हाला ड्राईव्ह करून जायचं असेल तर तुम्ही ते ऑप्शन इकडनं सिलेक्ट करू शकता. इथे आता आपण रिसेंटरवरती टॅप करूया. तसंच इथे हा जो खाली एक छोटा त्रिकोण दिसतो आहे ह्यावरती जर आपण एकदा टॅप केलं तर इकडे तुम्हाला काही ऑप्शन्स दिसतील. जसं की तुम्ही ट्रॅव्हल चालू केल्यानंतर तुमची ट्रिप प्रोग्रेस म्हणजे तुम्ही किती डिस्टन्स कव्हर केलेला आहे, अजून किती वेळ बाकी आहे, किती अंतर बाकी आहे हे तुम्ही कोणाबरोबरही शेअर करू शकता. तुमच्या ट्रिपमध्ये तुमच्या रस्त्यामध्ये वाटेत तुम्ही पेट्रोल पंप कोणतेही रेस्टॉरंट कॅफेज वगैरे सर्च करू शकता आणि ती लोकेशन्स तुमच्या मॅपमध्ये ॲड करू शकता. जसं की आता मी इथे सर्च अलॉंग रूटवरती टॅप केलं. इथे मला वाटेत गॅस स्टेशन्स कोणती आहेत ती शोधायची आहेत म्हणजे पेट्रोल पंप जर मला हवा आहे. इथे आपण गॅस स्टेशन सिलेक्ट केल्यानंतर इथे जर तुम्ही बघाल तर आपल्या रूटवरती वाटेत कोणकोणते पेट्रोल पंप आहेत त्या सगळ्या ठिकाणांची नावं, त्यांच्या इथे असलेला पेट्रोलचा रेट आणि तुमच्या मूळ रस्त्यापासून डिटूर किती आहे म्हणजे तुम्हाला किती डिस्टन्स तुमच्या मूळ रस्त्याच्या बाहेर जावं लागेल ते इकडे दिलेलं आहे. जसं की इकडे जर गेलं तर एक्स्ट्रा 3 मिनिटं मला लागतील. इकडे जर मी पेट्रोल भरलं तर एक्स्ट्रा 2 मिनिटं मला लागतील. हे मायर गॅस स्टेशन मला वाटेत लागतंय हे समजा मी आता सिलेक्ट केलं तर इकडे आधी एक स्टॉप तुम्हाला इथे ॲड झालेला दिसेल. इथे ॲड स्टॉपवरती तुम्ही टॅप करू शकता. इथे ॲडेड टू रूट म्हणून दिसेल तुम्हाला. इथे तुमचं मूळ लोकेशन स्टार्टिंग पॉईंट नंतर इथे एक गॅस स्टेशन ॲड झालेलं दिसेल आणि त्यानंतर तुमचं फायनल डेस्टिनेशन तुम्हाला इकडे दिसेल. तसंच तुम्ही हे इथे जे 3 ॲरो दिसतात यावरती एकदा टॅप करून इथेही तुम्हाला परत रूट ऑप्शन्स मिळतील म्हणजे तुम्हाला जर टोल हायवे वगैरे काही अवॉइड करायचा असेल तो इकडनं करता येईल. एडिट स्टॉप्स म्हणजे ह्यापैकी कुठले स्टॉप्स एडिट करायचे असतील, काढून टाकायचे असतील किंवा नवीन कोणते ॲड करायचे असतील तर ते तुम्ही इथनं करू शकता. तुमची डायरेक्शन तुमचं लोकेशन तुम्ही शेअर करू शकता. तसंच तुम्ही हा पर्टिक्युलर रूट तुमच्या होम स्क्रीनवरती ह्याचा एक शॉर्टकट बनवू शकता. तर हे सगळं झालं तुम्हाला ड्राईव्ह करून एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर त्यासाठी. आता आपण बघूयात की माझं समजा डेस्टिनेशन आहे, मला जायचं आहे गेटवे ऑफ इंडियाला. गेटवे ऑफ इंडिया म्हणून आपण सर्च करूया. इथे तुम्हाला गेटवे ऑफ इंडिया मॅपवरती आलेलं दिसेल. हे मगाचसारखे काही खाली फोटो आहेत आणि त्याची माहिती दिली आहे. आता आपण इथे डायरेक्शनवरती टॅप करूया. इथे तुम्हाला युअर लोकेशन असं लिहून आलेलं दिसेल. त्यावरती एकदा टॅप करून तुम्ही हे स्टार्टिंग पॉईंट तुमचा चेंज करू शकता. गेटवे ऑफ इंडियाला जाण्यासाठी मी समजा चर्चगेट स्टेशनला जाणार आहे आणि चर्चगेट स्टेशन टू गेटवे ऑफ इंडिया हा रस्ता मला हवा आहे. चूज स्टार्टिंग पॉईंट हे जे लिहिलेलं आहे ह्यावरती एकदा टॅप करा. इकडे स्टार्टिंग पॉईंट आपण देणार आहोत चर्चगेट रेल्वे स्टेशन. आता इकडे तुम्ही बघाल इथे ड्राईव्ह करून जाण्यासाठी तुम्हाला 4 मिनिटं लागतील. ही वेळ दरवेळेला त्या वेळेच्या ट्रॅफिकनुसार किंवा एखाद्या रस्त्याचं समजा काम चालू असेल, बंद असेल, ही वेळ थोडीफार बदलू शकते. त्यानंतर हा जो दुसरा ऑप्शन आहे तो आहे पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी. ह्यावरती टॅप करून कोणकोणत्या बसेस किंवा
ट्रेन अवेलेबल आहेत हे इथे तुम्हाला दिसेल. आता चर्चगेटवरनं गेटवे ऑफ इंडियाला जायला ट्रेनने जायची गरज नाही. इथे टोटल डिस्टन्स आहे 1.7 किलोमीटर. ते एक तर तुम्ही इथे चालत जाऊ शकता, पूर्ण चालत जाण्यासाठी वेळ लागेल 22 मिनिटं. नंतर बसेस कोणकोणत्या अवेलेबल आहेत हे खाली इथे तुम्हाला त्यांनी दिलेलं दिसेल. इथे जर तुम्ही बघाल तर इथे 17 मिनिटं टोटल लागतील. 8 रुपये दोन्हीकडेही खर्च आहे. आणि इकडे स्टार्टिंग टाइम इथे दिलेला आहे तुम्हाला 5:46ला निघावं लागेल आणि 6:03ला बरोबर तुम्ही गेटवे ऑफ इंडियाला पोचाल. तसंच इकडे आहे 5:15ला जर तुम्ही निघालात तर 6:25 पर्यंत तुम्ही तिकडे पोचाल. त्यामुळे तुम्हाला जर लवकर निघायचं असेल तर हा रूट तुम्ही चूज करू शकता. जर थोडंसं उशिरा निघून चालणार असेल तर ह्या रूटने तुम्ही कमी वेळात पोहोचू शकता. त्यामुळे तुमच्या प्रायोरिटीज ठरवून यापैकी कुठलाही रूट तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता जर या पहिल्या रूटने मला जायचं असेल तर मी ह्याच्यावरती एकदा टॅप करेन. त्यासाठीचे सगळे डिटेल्स इकडे आलेले दिसतील. जसं की आता चर्चगेट रेल्वे स्टेशनवरनं 9 मिनिटं वॉकिंग आहे. 9 मिनिटं चालत जाऊन हुतात्मा चौकात आपल्याला जायचं आहे. तिकडनं बस मिळेल. इथे बसचे नंबरही त्यांनी दिलेले आहेत की ह्या 3 नंबरपैकी कोणताही एका नंबरची बस तुम्ही पकडू शकता आणि त्याने डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी चौक ह्या स्टॉपवरती आपल्याला उतरायचं आहे. आता इकडे मध्ये जर तुम्ही बघाल राईड टू स्टॉप्स यावरती एकदा टॅप करून मधला स्टॉप कुठला आहे तेही तुम्ही इथे बघू शकता. मुंबई विद्यापीठाचा एक स्टॉप येईल आणि त्यानंतर डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी या स्टॉपला दुसऱ्या स्टॉपला आपल्याला उतरायचं आहे. ह्या स्टॉपला उतरल्यानंतर 6 मिनिटं तुम्हाला चालत जावं लागेल. नंतर गेटवे ऑफ इंडियाला तुम्ही पोहोचाल. एकदा हा रूट सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे 9 मिनिटं जे चालत जायचं आहे त्यावरती आता मी एकदा टॅप करते. म्हणजे तो चालण्याचा रस्ता कोणता आहे ते इकडे दाखवलं जाईल. तुम्हाला ही जी निळी रंगाची लाईन दिसते आहे ही फॉलो करायची आहे. ही जी डॉटेड लाईन आहे ती चालण्यासाठी आहे आणि इकडे ही जी पूर्ण सॉलिड लाईन दिसते ही तुम्ही बसने ट्रॅव्हल कराल. फार सुंदर प्रकारे अगदी बारीक बारीक गोष्टींसाठी डिटेलिंग केलेलं तुम्हाला इकडे दिसेल. तसंच आणखीन पब्लिक ट्रान्सपोर्टने जाताना समजा आता लगेच तुम्हाला निघायचं नसेल की तुम्ही समजा स्टेशनवरती पोहोचणार आहात 10 वाजता आणि 10 नंतरच्या बसेस जर तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्ही इथनं डिपार्ट ॲट म्हणजे ज्या वेळेला तुम्ही तुमचा प्रवास चालू करणार आहात ती वेळ किंवा डेट इकडनं देऊ शकता. तसंच इथे ऑप्शन्सवरती टॅप करून तुमचा प्रेफर्ड मोड कोणता आहे म्हणजे तुम्हाला जास्त बसने जायला आवडेल, ट्रेनने जायला आवडेल आणि रूट तुम्हाला कसा दाखवायला हवा आहे ज्याच्यात कमीत कमी बसेस बदलाव्या लागतील, एकच थेट बस जायला हवी, जास्त वेळ लागला तरी चालेल असं जर तुमचं असेल तर तुम्ही हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. किंवा ज्यात चालणं कमी आहे असा ऑप्शन तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हे सिलेक्ट करू शकता. व्हीलचेअर ॲक्सेसिबल हवं असेल तर हे सिलेक्ट करू शकता किंवा ओव्हरऑल बेस्ट रूट हा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पुढचा इकडे ऑप्शन आहे चालत जाण्यासाठी. जसं की इथे आपण टॅप करून चालत जाण्याचा पूर्ण रस्ता तुम्हाला इथे मिळू शकेल. इथे स्टेप बाय स्टेप तुम्हाला रस्ता लिहिलेलाही दिसेल आणि तसंच इथे तुम्हाला वरती मॅपमध्ये कसं जायचं आहे ते दाखवलेलं आहे. इथे स्टार्टवरती टॅप करून तुम्ही इकडनं रस्ता चालू करू शकता. त्यानंतर पुढे आहे जर तुम्हाला टॅक्सी बुक करायची असेल तर ह्या ऑप्शनवरती सिलेक्ट करून इकडे जर बघाल तुम्हाला खाली सगळे ऑप्शन्स दिसतील. उबर, ओला, मेरू कोणकोणत्या प्रकारच्या टॅक्सीज अवेलेबल आहेत, त्यांचे किती किती रेट्स आहेत, इकॉनॉमी, प्रीमियर, कुठल्या साईजची गाडी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, असे बरेच ऑप्शन्स तुम्हाला इकडे दिसतील. त्यातनं तुम्ही कोणतीही गाडी बुक करू शकता. तुम्ही जी गाडी बुक करताय ती तुमच्या आत्ताच्या लोकेशनपासून किती अंतरावर आहे, किती वेळात ती गाडी तिकडे येईल, या प्रकारचे सगळे डिटेल्स तुम्हाला इथे मिळू शकतात. या ठिकाणी सायकलिंगसाठी रूट अवेलेबल नाही म्हणून इथे सायकलिंगचा ऑप्शन आलेला नाही. जर एखाद्या ठिकाणी सायकलिंगसाठी वेगळा ट्रॅक असेल पूर्ण रस्त्यावरती तर इथे सायकलिंगचा ऑप्शनही तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर इथे हे जे 2 ॲरोचं चिन्ह तुम्हाला दिसत आहे ह्याने तुम्ही तुमची लोकेशन स्वॅप करू शकता म्हणजे त्यांच्या जागा बदलू शकता. जसं की चर्चगेट टू गेटवे ऑफ इंडिया गेल्यानंतर तुम्हाला जर परत येताना रस्ता हवा आहे तर तुम्ही एकदा ह्यावरती टॅप करून ही लोकेशन्स उलटी करू शकता. म्हणजे आता सोर्स लोकेशन झालं गेटवे ऑफ इंडिया आणि तुमचं डेस्टिनेशन आहे चर्चगेट रेल्वे स्टेशन. तसंच इथे आपला एक ऑप्शन आता बघायचा राहिलेला आहे तो म्हणजे इकडे हा जो लेयर्सचा आयकॉन तुम्हाला दिसतो आहे ह्यावरती एकदा टॅप करून इकडे तुम्ही मॅप टाईप चेंज करू शकता. हा आहे डिफॉल्ट टाईप जो आता आपल्याला दिसतोय. नंतर सॅटेलाईट म्हणजे वरनं जर तुम्ही सॅटेलाईटमधनं तुमचा मॅप बघितला तर तो कसा दिसेल तो व्ह्यू तुम्हाला इथे दिसेल. जसं की हे बघा आता तुम्ही इथे बघू शकता असा तुम्हाला 3D व्ह्यू पूर्ण दिसेल.
काही वेळेला तुम्हाला 2D मध्ये मॅप बघण्यापेक्षा असा सॅटेलाइट व्ह्यू बघून तुम्ही कोणत्याही बिल्डिंग्स किंवा कोणत्याही खाणाखुणा पटकन ओळखू शकता आणि तुम्हाला मॅप बघणं सोपं जातं. तसंच इथे खाली मॅप डिटेल्स तुम्हाला मिळू शकतात, जसं की ट्रान्झिटवरती क्लिक करून तुम्ही मध्ये बस स्टॉप किंवा रेल्वे स्टेशन्स, मेट्रो स्टेशन्स कोणकोणती आहेत ती तुम्हाला इथे मिळू शकतात. इथे ट्रॅफिकवरती क्लिक करून तुमच्या रूटवरती ट्रॅफिक किती आहे ते तुम्हाला इथनं दिसू शकतं. आणि जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं, सायकलिंगसाठी म्हणजे जर तुमच्याकडे बायसिकल असेल तर ती घेऊन तुम्ही कसे कसे जाऊ शकता तो रूट तुम्हाला इथनं दिसू शकेल. तर हे होतं गुगल मॅप्स. यामधल्या फार छोट्या छोट्या गोष्टी आपण इथे बघितलेल्या आहेत. माझ्या मते गुगलच्या काही बेस्ट ॲप्लिकेशन्सपैकी गुगल मॅप्स हे एक आहे. अजून अशी बरीच फीचर्स ह्याच्यात आहेत जी आपल्याला बघायची आहेत, पण आजच्या व्हिडिओसाठी इथेच थांबूया. गुगल मॅप्स रिलेटेड अजून काही गोष्टी, जसं की तुम्ही ऑफलाईन मॅप्स कसे बघू शकता, एखादा मॅप डाउनलोड कसा करू शकता किंवा तुमचं लाईव्ह लोकेशन शेअर कसं करू शकता, असे काही व्हिडिओज आपण ह्यानंतरही घेऊन येणार आहोत. या व्यतिरिक्त तुमच्याही डोक्यात जर असे काही विषय असतील तर गुगल मॅप्स संबंधी अजून कोणकोणत्या टॉपिक्सवरती तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आवडेल हे मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की कळवा. तुमची छोट्यात छोटी कमेंट किंवा व्हिडिओला लाईक करून तुम्ही दिलेली दाद ही नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त प्रोत्साहन देते. त्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर वेळात वेळ काढून तो नक्की लाईक करा. तसंच तुमच्या काहीही प्रतिक्रिया किंवा काहीही सजेशन्स या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला नक्की कळवा. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की तुम्ही कोणत्याही ठिकाणी पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करून किंवा तुमची स्वतःची गाडी ड्राईव्ह करून किंवा चालत जाण्यासाठी तुमच्या मोबाईलवर असलेल्या गुगल मॅप्स या ॲप्लिकेशनचा वापर करून हव्या त्या ठिकाणी कसं पोहोचू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा आणि आत्ता लगेच ई साक्षरला सबस्क्राईब करा. धन्यवाद.